फ्रेंड्स, मी गौरी तुमचे सगळ्यांचं स्वागत करते आपल्या गौरी डिश या चॅनलवरती। आणि आज आपण बघूया सोपी ट्रिक वापरून तवा नॉनस्टिक तवा कसा स्वच्छ करायचा झटपट आणि कमी मेहनतीमध्ये। तर हा नॉनस्टिक तवा आहे आणि तुम्ही बघू शकता तो साइडनी थोडासा गंजलेला आहे। तर गॅसवरती तो गरम करून घ्यायचा। शक्यतो पोळ्या झाल्यानंतर तवा गरमच असतो तेव्हाच त्याला क्लीन करायचं। तर याप्रमाणे आपल्याकडे जे उलथणं असतं किंवा ज्याला अशी थोडीशी धार असेल त्याने आपण असं स्वच्छ त्याचे जे साइड आहे ज्याच्यावरती थोडासा थर जमा झालेला आहे तो क्लीन करायचा, म्हणजे त्याने असं घासून घ्यायचं। तर ते गरम तवा असल्यामुळे तो असं बऱ्यापैकी पटपट निघतो आणि तुम्ही बघू शकता पहा स्वच्छ निघू लागलेला आहे। आता ते पोळ्या झाल्यानंतरच तवा गरम असतो तेव्हाच करायचं, म्हणजे आपला गॅस सुद्धा वेस्ट जाणार नाही। आणि हे बघा खूप पटपट निघतं। आणि आता आपण धुवून बघूया। तर हे बघा थोडंसं थर निघलेलं आहे आणि बरंचसं बाकी आहे। तर आता तवा गरमच आहे तोपर्यंतच आपण या ताराच्या घासणीने त्याला बाजूनी सर्व बाजूनी स्वच्छ चांगलं घासून घेणार आहे। तवा गरम असल्यामुळे खूप पटकन निघतं ते। तुम्ही नक्की करून बघा जर तुमचा तवा अशा प्रकारे झालेला असेल तर। शक्यतो तो नेहमी रोजच्या रोजच क्लीन करायचा, म्हणजे एवढा थर त्यावरती जमा होतच नाही। मी हे दाखवण्यासाठी माझ्या तव्यावरती असा थर जमा झालेला आहे हा। आणि मधला भाग तर स्वच्छ झालेला आहे, पण बाजूच्या जे साईड कडा आहे ते तर अजून बाकीच आहे। तर ते सुद्धा आपण असं धारदार जे असेल उलथणं किंवा चमचा त्याने असं आपण घासून घेऊया। तर ते तवा गरम असला ना की ते पटपट